नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. अनारसाचे तांदूळ भिजण्यापासून तर त्याचं पीठ मुरेपर्यंत 4 ते 5 दिवसाचा कालावधी लागतो आणि याच कारणामुळं दिवाळी फराळामध्ये सर्वात आधी तयारी अनारस्यांची होते. आहेत ना कुरकुरीत आणि छान जाळी पडलेले अनारसे. तर असेच अनारसे आज आपण बनवणार आहोत. अशी एकसारखी जाळी अनारशांना कशी पाडता येईल, त्याचबरोबर अनारसे फसण्यामागची कारणं आणि अनारसे जर फसलेच तर त्यावर अचूक उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. अनारसे बनवण्यासाठी तांदूळ जुना असावा. राशनचा तांदूळ हा सर्वात चांगला पर्याय आहे. तर इथे मी अर्धा किलो राशनचाच तांदूळ वापरलेला आहे. 2 ते 3 पाण्यांनी तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी टाकलेलं आहे. यावर व्यवस्थित झाकण ठेवून रात्रभर तांदूळ भिजू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि यामध्ये पुन्हा पाणी टाकून ठेवायचं आहे. 3 दिवस दररोज सकाळी यामधलं पाणी काढायचं आणि यामध्ये पाणी टाकण्याआधी 1 ते 2 पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचे आणि तिसऱ्या वेळी पाणी टाकून तांदूळ झाकून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने 3 दिवस आणि 3 रात्र आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. चौथ्या दिवशी यामधलं पाणी काढून घ्यायचं. एका पाण्याने तांदूळ पुन्हा धुवून घ्यायचे आणि एका गाळणीवर 10 ते 15 मिनिटासाठी याचं पाणी निथरण्यासाठी ठेवायचे आहेत. पाणी निथरल्यानंतर 1 ते 1.5 तासासाठी एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यावर तांदूळ पसरवायचे आहेत. तांदूळ पसरवल्यानंतर अधेमध्ये यावर असा हात फिरवत राहायचा आहे. यामुळे वातावरणानुसार जर तांदूळ आधीच सुकले गेले तर ते लगेच लक्षात येतात आणि तांदूळ कोरडे होत नाहीत. आता तांदूळ सुकलेले आहेत हे कसं ओळखायचं? हात फिरवल्यानंतर थोड्याफार प्रमाणात तांदूळ हाताला लागतात. त्याचबरोबर तांदूळ थोडेसे थंड जाणवतात, पण तांदळाचं पाणी हाताला लागत नाही. अशा वेळी समजायचं की तांदूळ व्यवस्थित सुकलेले आहेत. इथे मी अर्धा किलो तांदळासाठी 350 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. अर्धा किलोच्या तांदळासाठी एवढं प्रमाण योग्य आहे. त्यानंतर तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. पिठामध्ये जाडसर कणी राहणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही सर्व तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून गाळून घेऊ शकता. नंतर त्यामध्ये गूळ टाकून पुन्हा मिक्सरला बारीक करू शकता. पण मी इथे पीठ गाळून न घेता लगेच यामध्ये गूळ टाकून मिक्सरला फिरवून घेणार आहे. याच पद्धतीने तांदूळ बारीक करून आणि नंतर यामध्ये थोडा थोडा गूळ टाकून सर्व तांदूळ आणि गूळ बारीक करून घ्यायचा आहे. अनारसे फसण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे गुळाचं प्रमाण. गूळ जर जास्त प्रमाणात वापरला गेला किंवा जास्त ओला गूळ वापरला गेला तर अनारशांचं पीठ हे पातळ होतं आणि पातळ झाल्यामुळं ते व्यवस्थित थापता येत नाही. अशा वेळी काय करायचं तर सकाळी 4 ते 5 तास तांदूळ भिजत घालायचे. हे भिजत घातलेले तांदूळ सुकवून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि हे कोरडं पीठ अनारशांच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. एक रात्रभर हे पीठ सेट होऊ द्यायचं आणि नंतर दुसऱ्या दिवशी याचे अनारसे करायला घ्यायचे. तर आता हे पीठ व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. सुरुवातीला जरी हे कोरडं वाटत असलं तर नंतर हाताच्या उष्णतेमुळे याला ओलावा सुटतो. या पिठाचे असे छोटे छोटे लाडवासारखे गोळे तयार करून घ्यायचे. पीठ आपल्याला प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. इतर धातूंच्या डब्यामध्ये जर ठेवलं तर पिठाचा रंग बदलू शकतो. किंवा असं एखादं स्टीलचं भांडं घ्या, यावर घट्ट झाकण ठेवायचं आणि या झाकणावर एखादी जड वस्तू ठेवायची. 2 दिवसानंतर पिठाचे गोळे खाली असे पसरलेले दिसतात. त्यानंतर एखादा गोळा चेक करूया. पहिल्यापेक्षा पीठ मऊ वाटत असेल, थोडंसं पीठ घेऊन हातावर थापून बघायचं. पिठाचा गोळा जर कडेने चिरत नसेल तर पीठ तयार झालेलं असतं. तसेच अनारसा कडेने चिरत असेल तर पीठ कोरडं राहिलेलं असतं. तर ते आणखी 1 ते 2 दिवस मुरत ठेवण्याची गरज असते. त्यानंतर पोळपाटावर अनारसा थापून घेऊया. थापल्यानंतर वरून थोडीशी खसखस लावायची आणि अनारसा लगेच तळायचा. आता पीठ जर पातळ झालं असेल तर आणखी एक पर्याय आहे. पीठ थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमधून काढल्यानंतर पीठ थंड असतानाच एका प्लास्टिकच्या पेपरला दोन्हीही बाजूनी तेल लावायचं. हाताला थोडंसं तेल लावायचं. प्लास्टिकच्या पेपरमध्ये अनारसा थापायचा. त्याचबरोबर अनारसा तेलामध्ये सोडतानाही हाताला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे अनारसा हाताला चिकटणार नाही.
अनारसा तेलात सोडण्याआधी एक पिठाचा गोळा तेलात टाकून बघायचा. खाली न चिकटता अलगदपणे वरती आला की तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे असं समजायचं. तेल जर जास्त तापल्या गेलं अनारस्यावर लहान मोठे फुगे येतात, जाळी एकसारखी पडत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनारसा खालच्या साईडने लगेच करपतो. अनारसा तेलामध्ये सोडल्यानंतर कडेने हळूवार तेलाचे बुडबुडे निघायला हवे आणि अनारसा तळून वरती आला की लगेच यावर झाऱ्याने तेल टाकायला सुरुवात करायची. असं केल्याने जाळी एकसारखी पडते. अनारसा थोडासा सोनेरी झाला की झाऱ्यावर घेऊन अनारशावर पळीने थोडं थोडं तेल टाकायचं. अनारसे तळून झाल्यानंतर एका गाळणीमध्ये असे तिरपे करून ठेवायचे, म्हणजे यामधलं जास्तीचं तेल निथरल्या जातं. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.